कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. करावळी महोत्सवाक जोरदार तयारी. कारवारांच्या रवींद्रनाथ टागोर समुद्र किनाऱ्याचेर मयूर वर्मा मंचार तारीख 22 ते 28 डिसेंबर दरम्यान गावच्या करावळी महोत्सव 2025 भव्य स्वरूपात साजरो करण्यासाठी आवश्यक सगळी तयारी करण्याचे निर्देश जिल्हा पालकमंत्री मंकाळ वैद्य यांनी दिले. या करावळी उत्सवाक करावळी विकास प्राधिकरणाकडच्यान 1 कोटी रुपये तसेच कन्नड आणि संस्कृती खात्याकडच्यान 5 कोटी रुपयाचे अनुदान मिळतले असे पालकमंत्री मंकाळ वैद्य यांनी सांगले. या करावळी महोत्सवाक इव्हेंट मॅनेजमेंटान संगीत कार्यक्रमासाठी कलाकार निश्चित करून जिल्हा प्रशासनाक कळयला. त्यानुसार तारीख 22 डिसेंबर शंकर महादेवन, 23 डिसेंबर विकास सिंग, 24 डिसेंबर सोनू निगम, 25 डिसेंबर रफ्तार, 27 डिसेंबर मोहम्मद दानिश आणि 28 डिसेंबर दलर मेहंदी हेमगेलो कार्यक्रम जातलो. तारीख 26 डिसेंबरच्या कार्यक्रमासाठी कलाकार अजून निश्चित केला. स्थानिक कलाकाराक दररोज सांजे 5:30 ते 7:30 या वेळेत सादरीकरणाची संधी मिळतली. या करावळी महोत्सवाच्या निमित्तान दररोज 10 स्पर्धा आणि मनोरंजनात्मक कार्यक्रम आयोजित करतले. या बैठकीत जिल्हा पंचायत मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर दिलीश शशी, जिल्हा पोलीस अधीक्षक दीपक एम, जायत्या विभागाचे जिल्हास्तरीय अधिकारी आणि अन्य मान्यवर हजर आशिल्ले. कारवारच्या समुद्र किनाऱ्याचेर स्थलांतर करून येयल्या सिगल पक्षाच्या फाटीचेर GPS ट्रॅकर. कारवारच्या समुद्र किनाऱ्याचेर स्थलांतर करून येयल्या एक सिगल पक्षाच्या फाटीचेर GPS ट्रॅकर दिसून आयिल्ली घटना घडली. मंगळारा सकाळी तिमक्का गार्डनच्या फाटले बाजून बशिल्ल्या सिगल पक्षाच्या फाटीचेर GPS ट्रॅकर दृश्टीक पडलो. वेगळे तरेचो हो पक्षी पळोवन स्थानिक नागरिकांनी रान विभागाच्या अधिकाऱ्याक माहिती दिली. ताबडतोब घटनास्थळार रान अधिकारी येवन पक्षाक धन पळवणी केली. पक्षाच्या फाटल्यान आशिल्ल्या GPS ट्रॅकराचेर चायनीज अकॅडमी ऑफ सायन्सेस रिसर्च सेंटर फॉर इको एन्व्हायरमेंटल सायन्सेस असो पत्तो दृश्टीक पडलो. सिगल पक्षाची हालचाल, खाणे आणि स्थलांतराचो अभ्यास करण्यासाठी GPS ट्रॅकरचो वापर केलो उरतलो अशी माहिती रान विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली. सध्या रान अधिकारी संबंधित अकॅडमी बरोबर संपर्क करते असून सदर पक्षाक मरीन रान विभागाच्या कार्यालयात दवरला. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्यांचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. चार खावच्यासाठी आईलं रानातलं रेडो, घसरून पण जखमी. कारवार. सध्या रानातले प्राणी मानवी वस्तीक येवची घटना कारवार जिल्ह्यात घडते असत. अशीच एक घटना सिद्धापुरात घडली. चारो खावच्यासाठी आईल्या रानातल्या रेड्याला बागेत पाय मोडिल्यान खूप त्रास सहन करचो पडलो. ही घटना उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या सिद्धापूर तालुक्यात गविनगुड्डा गावात एक शेतकऱ्याला बागेत घडली. चारो खावच्यासाठी आईलं रानातलं रेडो अचानक घसरून पण पाय मोडलो. उठवून जायन जाल्ल्यान खूप त्रास काढते आशिल्लो. जखमी अवस्थेत रानातल्या रेड्याली स्थिती पळोवन स्थानिक नागरिकांनी रान विभागाक माहिती दिली. जाल्यार रान विभागाकडच्यान बचावासाठी कोणीच आयले ना. नंतर गावातल्या लोकांनी स्थानिक डॉक्टराक कळून रानातल्या रेड्याक उपचार करच्याक फुडाकार घेतलो. अचानक लागलेल्या उज्यान उभी आशिल्ली 2 कार आणि 1 ऑटो रिक्षा पुराय प्रमाणात जळून खाक. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या कारवार तालुक्यात अंदळी हिंगा रात्रीन भयानक उजू लागलेली घटना घडली. या उज्यात उभी आशिल्ली 2 कार आणि 1 ऑटो रिक्षा पुराय प्रमाणात जळून खाक झाली. घटने वेळार
उजाच्या ज्वाळान क्षणभरात वाहनाक उज लागलो आणि कार रिक्षा पुरा प्रमाणात जळ खाक जाल्ल्यान वाहन मालकाचे लाखो रुपयाचे नुकसान झाले असा. या उजाचे नेमकं कारण कितें अद्याप स्पष्ट जालें ना. पोलिसांन घटनास्थळार भेट दिवन पळवणी केली. हे प्रकरण कारवार ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत दाखल केला. माल उदक आनी जास्त येता उजो आनी उजो जास्त येता. जोयडा वाठारात हत्तीचे दर्शन. कारवार जोडा तालुक्यातल्या और्ली गणेशगुडी वाठारात मादी हत्ती दिसून येयली घटना घडली. उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या जोडा तालुक्यात और्ली वाठारात हत्तीच्या हालचालीमुळे भयाचे वातावरण तयार झाले असा. या हत्तीमुळे सुपारीची बागा तसेच भात शेताचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असा. घटनेची खबर मिळताच रान अधिकाऱ्यान या वाठाराची पळवणी केली. हत्तीक दांडेली बागाकडे धाडोवच्या रान विभागा खंयच्यान प्रयत्न चालू आसात. ही घटना जोडा रान वाठारात घडील असा. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन ग्रहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.